जिल्ह्यामध्ये सोलगाव, बारसूर, शिवणे, देवाच्या गोठणे या परिसरामध्ये प्रास्ताविक MIDCच्या आजूबाजूला क्लीन रिफायनरी प्रकल्प आला पाहिजे अशा त्याची भूमिका निश्चितपणे सर्वांनी घेतलेली आहे। शिवणे या ठिकाणी काही ग्रामस्थांनी विरोध केला होता, त्याला अनुसरून प्रशासनाने त्यांना शब्द दिला होता की जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये MIDC अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही बैठकीचं आयोजन करू। त्या बैठकीचं आयोजन आज केलं गेलं होतं। त्या बैठकीला तिथल्या असलेल्या ग्रामपंचायतमधले सदस्य, सरपंच, पंचायत समिती, जिल्हा परिषद, आमदार हा निमंत्रित केलं होतं। त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी आलो। त्या बैठकीचं शुभारंभ त्या ठिकाणी झाला। त्या ठिकाणी सविस्तरपणे त्यांनी कंपनीच्या वतीने म्हणजे MIDCच्या वतीने तिथे सर्व प्रकल्पाचं प्रेझेंटेशन करण्यात आलं। त्या ठिकाणी महसूल विभागाने त्यांनी माहिती दिली आणि उपस्थित असलेल्या सर्वांच्या प्रश्नाची उत्तरं त्या ठिकाणी समर्पणे दिलेली आहे। त्यामुळे त्या ठिकाणी असलेल्यांचं सर्वांचं त्या ठिकाणी समाधान झालेलं आहे आणि एकमुखी या ठिकाणी प्रकल्प व्हावा अशा तऱ्हेची ती भूमिका मांडलेली आहे। आपल्या माहितीसाठी मी सांगू इच्छितो की ही मीटिंग सुरू होण्याच्या आधी एक अर्धा तास त्या परिसरामध्ये जवळजवळ 3000 एकर जागेचं संमतीपत्र तिथल्या स्थानिक मंडळींनी त्या ठिकाणी जिल्हाधिकारी आणि संबंधित असणारे MIDC अधिकाऱ्यांना सुपूर्द केलेला आहे। हा एक शुभशकुन आहे आणि म्हणून मला असं वाटतं भविष्यातल्या कालखंडामध्ये हा प्रकल्प होणार अशा तऱ्हेची मला स्वतःला खात्री वाटते। या अनुषंगाने त्या ठिकाणी अनेक सदस्यांनी विविध विषय मांडले। त्यामध्ये प्रकल्प जेव्हा होईल त्यावेळेला तिथली आरोग्याची सेवा सुधारली पाहिजे, त्या ठिकाणी CSR फंडातून अनेक रस्ते झाले पाहिजे। महत्त्वाचे त्या ठिकाणी 4 मुद्दे मांडले गेले माझ्या माध्यमातून की कोयनाचं पाणी जे समुद्राला निघून जातं ते पाणी कोयनेपासून चिपळूण, संगमेश्वर, लांजा असेल, हतकंबा असेल, राजापूर असेल या येणाऱ्या प्रत्येक गावातल्या प्रत्येक खेड्याला प्रत्येक नगराला पिण्याचं पाणी मिळण्यासाठी एक मोठी सुविधा झालीच पाहिजे अशी भूमिका त्यांनी स्पष्टपणे मांडलेली आहे। मुंबई गोवा महामार्गावरती दोन्ही साईडला 1 लाख झाडांची लागवड झाली पाहिजे आणि राजापूर तालुक्यामध्ये शहरामध्ये वर्षानुवर्ष जे पाणी भरतं ते पाणी का भरतं की नदीचा गाळ वाढलेला आहे। नदीचा गाळ उपसावा अशा तऱ्हेची मागणी त्यामध्ये आरोग्याच्या विषयासंबंधी आहे, शैक्षणिक सुविधेबद्दल आहे, अनेक विषय त्या ठिकाणी निश्चित मांडल्या। एक स्पष्ट त्यांना सांगितलेलं आहे प्रकल्प जेव्हा येतो त्यावेळेला प्रशासनाची आणि अधिकाऱ्यांची भूमिका असते हे मान्य ते मान्य ते मान्य, पण भविष्यामध्ये जेव्हा प्रकल्प येईल त्यावेळेला त्या ठिकाणी जेव्हा विषय येईल तिथला आमचा स्थानिक पहिला मुख्य म्हणजे 5-6 गावातला 11 गावातला पहिला ग्रामस्थ हा केंद्रबिंदू। ह्या ग्रामस्थाला असलेला रोजगार असेल, महिलांचे रोजगार असेल, इतर बचत गटाचे विषय असतील त्यांना निश्चित प्राधान्य दिलं पाहिजे त्याची भूमिका त्यांनी मांडलेली आहे। आणि पहिलं गावातला पहिला असलं तरुण तरुणी त्यांना रोजगार, तिथले असणाऱ्या बचत गटांना सामर्थ्य मिळालं पाहिजे आणि गावानंतर तालुक्यानंतर जिल्हा अशा तऱ्हेचे तिथल्या लोकांना फायदा झाला पाहिजे। आमच्या गावाला फायदा झालाच पाहिजे ही भूमिका सांगितली आहे। परंतु भविष्यामध्ये त्या ठिकाणी प्रकल्प आल्यानंतर अधिकाऱ्यांनी कोणी आडकाठी केली तर याद राखा ह्या सर्वांच्या मतीने संमती देतोय, संमती दिल्यानंतर हा त्रास झाला तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही। त्या ठिकाणी आमच्या स्थानिक ग्रामस्थांना जे पाहिजे ते मिळालंच पाहिजे अशा त्याची भूमिका त्यामध्ये घेतली, त्यांनी ते मान्यही केलेली आहे आणि म्हणून भविष्यातला हा प्रकल्प व्हावा अशा तऱ्हेची आमची जबाबदारी कोणाची आहे? प्रशासनाची आणि MIDCच्या अधिकाऱ्यांची। त्यांनी त्या ठिकाणी गेलं पाहिजे, तिथं प्रबोधन केलं पाहिजे। इथं यांनी 15 मिनिटाची क्लिप दाखवली आहे, ती क्लिप त्यांनी लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे आणि जनसंपर्काच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रबोधन झालं पाहिजे। माझी अपेक्षा ती होईल अशी मला वाटतं। म्हणजे या मुद्द्यावरती चर्चा झाली का? मुळात सुरुवात जी आहे ती त्याच ठिकाणावरून झाली आणि त्याचा ओपनिंग पॉईंट म्हटलं तोच आहे। ज्या लोकांचा विरोध होता, ज्या लोकांनी आंदोलन केलं होतं त्या लोकांनी मदत केलं होतं, त्यांनी इथं यायला पाहिजे होतं, आपली बाजू मांडायला पाहिजे होती, त्यांना जी उत्तरं मिळाली असती। ते आले नाही याचा अर्थ त्याची संमती आहे की नकार मला माहिती नाही। आजच्या या बैठकीला नेमके ज्यांना निमंत्रित करण्यात आलं होतं ते सर्व होते का आजच्या? माझ्या माहितीप्रमाणे शिवणे आणि सोलगाव ना या 2 भागातली तिथे मंडळी कुठे दिसली नाहीत मला, पण अन्य गावातली सर्व मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होती। सर तिथे NGOच्या नावाखाली काही लोक येऊन विघातक कृत्य करतात किंवा मोजणी किंवा या गोष्टीला अडथळा करतात। मी त्या ठिकाणी जिल्हा पोलीस प्रशासनाला आणि महसूल विभागाच्या लोकांना आणि MIDC लोकांना स्पष्ट सांगितलेलं आहे की या ठिकाणी त्यांचा संबंध नाही गावाशी, कोणाचं त्या ठिकाणी रेशन कार्ड नाही, कोणाचं तिथे मतदारांचं कार्ड नाही, असे लोक येऊन त्या ठिकाणी तिथलं वातावरण दूषित केलं जातं आहे। त्या ठिकाणी आमच्या स्थानिक जनतेचं माथी फिरवली जातात, चुकीचे प्रबोधन केलं जात आहे आणि म्हणून भविष्यामध्ये त्या ठिकाणी त्याचा बंदोबस्त तुम्ही केलाच पाहिजे ही भूमिका प्रशासनाकडे मांडली। ते पोलीस प्रशासनाचं काम आहे असं माझं मत आहे। धन्यवाद। चला असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।